नमस्कार मित्रांनो, थोरात टेलर यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक मास्कची डिझाईन पाहिली होती। तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। त्या मास्कमध्ये आणि आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, या मास्कमध्ये डिझाईनमध्ये फरक आहे। मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिलाई मशीनवर कसं बनवायचं ते सांगितलं होतं। या व्हिडिओमध्ये मात्र आपण शिलाई मशीन जर उपलब्ध नसेल तर ते कसं बनवायचं हे पाहणार आहोत। अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। सबस्क्राईब करणे म्हणजे थोडक्यात सांगतो, तुम्हाला माहिती असेल तरीही सांगतो। व्हिडिओच्या खाली लाल सबस्क्राईब बटन असतं, तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं की चॅनल सबस्क्राईब होतो। त्यांना शेजारी घंटी येते, त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक केलं की मग ह्या चॅनलचे नवीन व्हिडिओ अपलोड झाले की त्याची सूचना लगेच तुम्हाला मिळते। सूचना मिळाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर तुम्ही पाहू शकता, नसेल तर सोडून देऊ शकता। सबस्क्राईब केलेले मोबाईल हँग वगैरे होतो असं काही नसतं मित्रांनो। चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। आपण मीडियम साईजचं मास्क पाहणार आहोत। तुमच्या साईजनुसार तुम्ही लहान मोठे बनवू शकता। त्याचं चार्टमध्ये मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही लहान मोठे बनवू शकता। हे बघा, त्यासाठी असं आपल्याला कापड घ्यायचं आहे, प्रिंटेड कापड घ्या, दिसा ॲक्टिव्ह दिसेल। कापडाची उंची रुंदी हे बघा 30 सेंटीमीटर घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता। त्यानंतर आपल्याला 28 सेंटीमीटरचा असा गोल लागेल। तुम्ही या ठिकाणी घरातली प्लेट, डिश काही वापरू शकता। 28 सेंटीमीटरची जर तुम्हाला डिश किंवा प्लेट जर मिळाली नसेल तर हे कसं बनवायचं हे सांगतो तुम्हाला। हे बघा असं 28 सेंटीमीटर मोजून घ्यायचं। त्यानंतर 28चा दुसरा भाग 14 येईल, इथे असं मार्किंग करून हे बघा तुम्ही असं करून इथे पेन वगैरे ठेवून तुम्ही असं गोल बनवून घेऊ शकता। तर हे असं कापड घ्यायचं, हे याच्यावर असं आतरून घ्यायचं आहे। त्यानंतर या गोलच्या आकाराने आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे। हे बघा तुम्ही पाहू शकता। त्यानंतर असं फोल्ड करून घ्यायचं, डिझाईन आत घालवायची आहे। हे बघा असं। त्यानंतर हे बघा असं चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही लहान मोठं बनवून घेऊ शकता। फक्त त्याच्यामध्ये कापडाची साईज आणि प्लेट जी आहे त्याच्यामध्ये फक्त त्याच्या साईजमध्ये फक्त फरक आहे। त्यानंतर हे माप आहे, हे तिन्हीला पण सारखं आहे। तिन्हीला म्हणजे एस, एम आणि एल। एस म्हणजे स्मॉल, एम म्हणजे मीडियम, एल म्हणजे लार्ज। हे तिन्हीसाठी इथले हे माप हे बदलणार नाही, हे ध्यानात राहू द्या। ह्या असं तिन्हीला पण एकच माप येणार आहे। येथून 3 सेंटीमीटर टाकायचं, इथे पण 3 सेंटीमीटर टाकून घ्यायचं आहे। इथे 6 सेंटीमीटर टाकायचं आहे आपल्याला। हे बघा आणि हा गोल हे बघा असं घेऊन हे बघा असं घेऊन असं आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे। त्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे। त्यानंतर हे मार्किंग जुळवून घ्यायचं आहे एकमेकाला। हे कट करून घ्यायचं। हे बघा असं पॅटर्न येईल। त्यानंतर असं हे बघा ठेवून आपल्या इथे शिवून घ्यायचं आहे।
सुईद्वारानं शिवून घ्यायचं आहे मित्रांनो बारीक. तुम्ही पाहू शकता इथं जिथे अंतर आहे तिथे फिरसे आणखी एकदा शिवून घ्या. त्यानंतर हे बघा असं करून घ्यायचं. हे बघा असं इथे असं जुळवून इथून शिवून अजून आपल्याला शिवून घ्यायचं आहे असे बारीक इथपर्यंत. जिथे गॅप आहे तिथे डबल टिप मारून घ्या अजून व्यवस्थित बारीक. त्यानंतर हे सव्वाशे करून घ्यायचं आहे असं. हे बघा त्यानंतर आपल्या इस्त्रीमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकताय हाताने शिवलं हे समजणार नाही, फक्त इस्त्रीमध्ये फिनिशिंग व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. हे बघा आता आपल्याला इलास्टिक लावून घ्यायचं आहे. ह्याला इलास्टिक घ्यायचं. इलास्टिक 7 इंच घ्यायचं. हे बघा 7 इंच साईजचं घ्यायचं. हे बघा असं
हे बघा आपलं मास्क तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता।